गावामध्ये दोन मित्र होते, लक्षात ठेवा, एकाचं नाव होतं सदा आणि एकाचं नाव होतं मादा। मैत्री कशी असावी लक्षात ठेवा। मित्र फार गरजेचं आहे आयुष्यामध्ये तुम्हाला सावरण्यासाठी, पण मैत्री कशी असावी। एका गावामध्ये एक मित्र होते सदा आणि मादा। लहानपणापासूनच दोघांचं एकमेकांच्या वरती खूप प्रेम होतं। सदा आणि मादा एकमेकाचे कपडे वापरायचे, एका पुस्तकामध्ये दोघांनी शाळेमध्ये अभ्यास केला, एवढी दोघांची गाढ मैत्री होती। याला लागलं तर त्याला दुःख व्हायचं, त्याला लागलं तर याला दुःख व्हायचं, इतकी गाढ मैत्री होती। हळूहळू दोघे मोठं झालं, लक्षात ठेवा, मादा शाळेमध्ये हुशार होता, मादा बाहेर जायला निघाला, परंतु सदा गंड होता। मादा सदासाठी गावातच थांबला, म्हणला आपली मैत्री तुटाय नको, तू जे करशील तेच मी करणार। दोघांचं एकमेकावरती जीवापाड प्रेम होतं। सदानं पुढचं शिक्षण सोडलं, मादासाठी गावातच थांबला। गावातले सर्व लोकांना आश्चर्य वाटायचं, त्याच्या गोष्टीची उदाहरण द्यायची त्यांच्या मैत्रीची लोक। सदा मादा पुढं मोठी झाली, सदाचं लग्न केलं, मादानं लग्न झालं। सदा दोघं शेतीच करत होते, परंतु दोघांनी एक नियम केला, म्हणले आपली मैत्री आयुष्यात तुटाय नको। एक बैल सदानं घेतला, एक बैल महादानं घेतला। म्हणलं आयुष्यभर पैरा राहिला पाहिजे, आपली दोस्ती तुटता कामा नये। त्यांच्या बायका मुलांना सुद्धा त्याचं आश्चर्य वाटायचं, खरंच आपल्या या नवऱ्याचं खरंच किती मित्रप्रेम आहे दोघांचं, त्यांना सुद्धा आश्चर्य वाटायचं। परंतु या सदा आणि महादाच्या प्रेमावर गावची बरीच लोक जळत पण होती, कवा यांच्यात भांडणं लागतेली, दोघं वाटच बघत होती। आणि तुम्हाला माहित आहे, गावामध्ये भावाभावामध्ये जर भांडणं लावायचं असेल, एक सगळ्यात महत्वाचा क्षण असतो, ते म्हणजे इलेक्शन। गावकऱ्या लोकांनी संधी साधली, बरोबर इलेक्शनच्या टायमाला मादाला एका पार्टीत उभा केला, सदाला एका पार्टीत उभा केला, दोघांच्या मध्ये भांडणं लागली। सुरुवातीला किरकोळ किरकोळ कुरबुर असणारी, जसं जसं इलेक्शन जवळ येऊ लागलं, दोघांच्या मध्ये वाद चालू झाला। आणि एक दिवस दोघं आमने सामने आले, दोघांचं एकमेकांच्या वरती भांडण झालं, शिव्याचा भडीमार केला आणि सांगितलं आजपासून तुझी माझी मैत्री तुटली। त्यानं पण सांगितलं आजपासून तुझी माझी मैत्री तुटली। सदा घरी आला, बायकोला सांगितलं, बायको रागावली, म्हणली तुमच्या आयुष्यभराचा आयुष्यभर मैत्री करणारा मित्र होता, त्याला तुम्ही तोडायला नको होतं। तो सदा म्हणला तुझं नॉलेज चुली पुरतं ठेव, आता मला तू काही सांगू नको, मला चांगलं कळतं काय करायचं ते। शेम महादाच्या घरात पण तसंच झालं, महादाची बायको रागावली, तुम्हाला काही कळतं का, म्हणले छोट्याशा राजकारणासाठी तुम्ही तुमच्या जीवलग मित्राशी भांडण केलं, इलेक्शन पुरतं सोडा, इलेक्शन झाल्यावर तरी किमान एक व्हा। पण मादा म्हणला तुझं नॉलेज तुझ्या पुरतं, मला सांगू नको, त्यानं मला असं बोलायला नको होतं। इलेक्शन झालं, मादाचं पण घरातलं पैसा सगळं संपलं होतं, सदाचं पण पैसा गावकऱ्यांनी संपवलं होतं, दोघं पण बऱ्यापैकी कंगाल झालेली होती। गावचे लोक जिकडं तिकडं इलेक्शन झाल्यावर कामाला लागली, दोघांच्या मध्ये आबोला होता, यायचं एकत्र कोणी, काय करायचं, दोघांना मित्राच्या मध्ये ओढ होती, पण करायचं काय करायचं। एक दिवस गावात भांडणं लावणारी रोज त्यांना भेटत होती, बरं झालंच त्या सध्यापासून लांब गेलास, ती हायच एकदम बाराच, तुझी किंमत त्याला कळाली नाही। तसं महादाला पण जाऊन सांगायची ती एकदम बाराच आहे, त्याच्या नादाला लागू नको, आता काही जरी करा दुसरा बैल घे, आयुष्यात या संघ पैरा करायचा नाही, यांचं भांडण लावायचं चालूच होत। एक दिवस सदाच्या घरातली लाईट गेलेली होती, लाईट कट करायला येणार होते, बायको म्हणली सगळा पैसा इलेक्शन मध्ये जाळलाय तुम्ही, आता लाईट भरायला पैसे नाहीत, लाईट कट करायला येणार आहेत, काही करा करा लाईट बिल भरा। सदा म्हणला माझ्याकडे लाईट बिल भराय पैसे नाही ती। बायकोनं थोडस दागिनं इकडं तिकडं काढलं, म्हणली ही गाणवत ठेवा, पण लाईट बिल काही करून आज भरा, त्यातर उद्या आपल्या गावातली लाईट कट होणार आहे। ही गावातल्या माणसाला कळलं, गावातला माणूस पळत पळत मादाकडे गेला, बघ म्हणला तुझ्या मैत्राची कशी वाईट अवस्था झाल्या, तुझ्यापासून लांब गेला, आज लाईट बिल भराय त्याच्याकडे पैसे नाहीत, उद्या तिची लाईट कट करणार आहेत। पण त्याच दिवशी मादाच्या घरात पण असाच प्रसंग घडला होता, त्याला सुद्धा पोराच्या शाळेची फी भरायची होती, त्याच्याकडे पैसे नव्हतं। पोरग म्हणलं बाबा जर आज पैसे दिले नाहीत मला शाळेतून घरी पाठवतील, मला शाळेत घेणार नाही। मादा म्हणला माझ्याकडे पैसे नाहीत। बायको म्हणली काही करा, हे माझे पण थोडं दागिने घ्या, हे पैसे घ्या, पण पोराची फी भरून या। जी मादाची परिस्थिती होती तो पळत पळत सदाकडे गेला, गावातला असतेच लोक इकडे तिकडे सांगणारी, बघ म्हणला कसं झालं तुझ्या त्या माद्याचं, तुला त्यानं दुस्ती तुटली, पाक कंगाल झालंय, आज त्याच्या शाळेतलं फी भरायला पैसे नाहीत, बायकोनं दागिनं घाण ठेवून त्याला पैसे दिलेत, भर म्हणून सांगितलंय, पण त्याच्याकडे पैसे नाहीत, उद्यापासून त्या पोरग्याला बाहेर काढणार आहेत। ही दोघं आग लावून मोकळी झाली, संध्याकाळ झाली, सदा घरामध्ये आला, त्या ठिकाणी बायको म्हणली बरं झालं बिल भरलं म्हणून लाईट चालू आहे। तो सदा म्हणला मी काही बिल भरलेलं नाही, म्हणला घरातलं।
मग बायको म्हणली सकाळी दागिने दिल तर तुम्हाला ठेवायला, त्या पैशाचं काय केलं? तो म्हणला मला कळालं माझ्या मित्राच्या पोराला शाळेतून बाहेर काढणार आहेत, त्याच्याकडं फी भरायला पैसे नाही, म्हणून मी गेलो आणि त्याच्या पोराची फी भरून आलो. माझ्या घरात एक वेळ अंधार असला चालेल, पण माझ्या मित्राचं पोरग शिक्षण अर्धवट राहता कामा नये, म्हणून मी त्याचं बिल भरून आलो. मग ठीक आहे म्हणल्या, तुम्ही त्याचं बिल भरलं खरंय, तुम्ही त्याची फी भरली, मग आपल्या घरातलं लाईट बिल कोणी भरलं हे मला सांगा. त्या सदाला कळायचं ते कळून गेलं. पळत पळत सदा बायकोला घेतला, माधाच्या घरामध्ये गेला. माधाच्या घरामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. बायको म्हणली बरं झालं तुम्ही पैसे भरलं, आपल्या घरात कमीत कमी पोरगा शाळेतनं घरी आलं नाही, शाळेत शिकवलं तरी. तो माधा म्हणला खरंच सांगतो मी काही शाळेची फी भरली नाही. पोरगा म्हणला असं कसं, ही सरांनी लिस्ट दिलेली आहे, पैसे भरलेली पावती दिलेली आहे. माधा म्हणला खरंच मी पैसे भरले नाहीत. मग बायको म्हणली तुम्हाला जे पैसे दिलत त्याचं तुम्ही काय केलं? तो म्हणला माझ्या जोडीदारच्या घरातली लाईट कट होणार होती आणि माझ्या मित्राला अंधारात ठेवून मी उजेडात कधीच बसू शकत नाही, एका दिवशी पोरग माझं घरी आलं तर चालेल. हे ज्यावेळी बाहेर असलं सदान ऐकलं, सदा आतमध्ये आला, मित्राला कडकडून विटी मारली, दोघांची मैत्री त्या ठिकाणी एकत्र झाली. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा म्हणतो तुम्हाला, मित्रामध्ये कुणी जरी किती जरी भांडणं लावली आयुष्यामध्ये कधी भांडणं करत बसू नका, एकच मित्र ठेवा. परंतु त्याच्या संगत किती जरी काही जरी झालं, ज्याच्याशी जीव लावलाय आयुष्यामध्ये कुठंही काहीही कटीही कशीही मस्ती करा, पण दोस्तीत कधी कुस्ती करायची नाही लक्षात ठेवा. आणि जास्त मित्रांचा पसारा गोळा करत बसण्यापेक्षा दोनच मित्र ठेवा आयुष्यामध्ये, दोनच मित्र ठेवा जे तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कामी येतील. लक्षात ठेवा मित्र असावे तर कसे असावे लक्षात ठेवा. एक तर मित्र असावा कर्णासारखा, लक्षात ठेवा एक तर मित्र ठेवा कर्णासारखा. तुम्ही चुकीचा असला तरी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या माग ठाम उभा राहणारा, लक्षात ठेवा एक तर मित्र असावा कर्णासारखा. तुम्ही चुकीचा असला तरी तुमच्या पाठीमाग ठाम उभा राहणारा. आणि दुसरा असावा कृष्णासारखा, हातामध्ये शस्त्र न घेता सुद्धा तुम्हाला एक हाती जिंकून देणारा, एक हाती जिंकून देणारा.